Good morning, dear student. In the last video, we have seen the Indian scenario of novel. Then we explained the term novella, and at that video, we have seen the elements of novel. Today, in this video, we have to study the types of novel. आज आपल्याला कादंबरीचे प्रकार कोणते आहेत, कोणकोणत्या प्रकारच्या कादंबऱ्या लिहिल्या जातात याचा अभ्यास करायचा आहे. टाइप्स ऑफ नॉवेल, पेज नंबर 176. देर आर डिफरंट टाइप्स ऑफ नॉवेल्स रिटन इन इंग्लिश. इंग्रजीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कादंबऱ्या लिहिलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. नंबर 1, रिअलिस्टिक नॉवेल. त्याला आपण वास्तववादी कादंबरी म्हणतो. द रिअलिस्टिक नॉवेल इज अ फिक्शन that gives the effect of realism. वास्तवाचे दर्शन घडवणारी ही कादंबरी असते. Sometimes this is also called a novel of manner. It can be characterized by its complex characters with mixed motives that are rooted in the social class. The characters in the realistic novel interact with other characters and undergo प्लॉजिबल अँड एव्हरीडे एक्सपिरियन्सेस. तर बघा, रिअलिस्टिक नॉवेल म्हणजे वास्तववादी कादंबरी. ही वास्तवाची दर्शन घडवणारी कथा त्यामध्ये असते. या कादंबरीमध्ये सामाजिक वर्गातल्या गुंतागुंतींच्या पात्राचं, त्यांचं एकमेकांशी होणाऱ्या संवादाचं, त्यांच्या दैनंदिन अनुभवाचं वर्णन केलेलं आपल्याला दिसून येतं. सेकंड, पिकरेस्क्यू नॉवेल. आता पिकरेस्क्यू नॉवेल म्हणजे काय, तर पहिल्याला आपल्याला हा शब्द समजून घ्यावा लागेल की पिकरेस्क्यू म्हणजे काय. द वर्ड पिकरेस्क्यू इज ओरिजिनेटेड फ्रॉम स्पॅनिश वर्ड पिकारो. स्पॅनिशच्या पिकारो या शब्दापासून पिकरेस्क्यू या शब्दाचा जन्म झालेला आहे. पिकारो मीन्स अ रोग, ROGUE. A picaresque novel narrates the adventures of the protagonist. पिकरेस्क हा शब्द स्पॅनिश शब्द पिकारो यावरून घेतला आहे. तर पिकारोचा अर्थ रग होतो किंवा त्याला आपण नकली म्हणतो असा त्याचा अर्थ आहे. अ पिकरेस्क नॉवेल नॅरेट्स द ॲडव्हेंचर्स ऑफ द प्रोटॅगनिस्ट. या प्रकारामध्ये विक्षिप्त किंवा तरेवाईक असं मुख्य पात्र असणाऱ्या त्या पात्राच्या साहसाचे एपिसोडिक पद्धतीनं वर्णन केलेले असते. त्याचे एपिसोड्स असतात. द ॲडव्हेंचर्स ऑफ द प्रोटॅगनिस्ट, मुख्य पात्र असतं ते तरेवाईक असतं किंवा विक्षिप्त असतं. हु इज ॲन इसेंट्रिक ऑर डिसरेप्युटेबल पर्सन. समाजामध्ये त्याला फारसं स्थान नसतं, फारशी मान्यता नसते, फारसा मान नसतो, असं ते मेन कॅरेक्टर असतं. अँड धिस टाईप ऑफ नॉवेल इज रिटन इन एपिसोडिक फॉर्म. अशा प्रकारची पिकरेस्क्यू जी कादंबरी आहे ती एपिसोड फॉर्ममध्ये लिहिलेली असते. त्यानंतर थर्ड टाईप, तिसरा प्रकार आहे हिस्टॉरिकल नॉवेल. आता या शब्दावरूनच आपल्याला लक्षात येतं की हिस्टॉरिकल नॉवेल हा ऐतिहासिक घटनांवरती आधारित असते. हिस्टॉरिकल नॉवेल इज अ नॉवेल सेट इन अ पिरियड अर्लियर दॅन दॅट ऑफ द रायटिंग. इतिहासातील एखाद्या कालखंडावर आधारित असणारी कादंबरी म्हणजे हिस्टॉरिकल नॉवेल. नंबर 4, इपिस्टलरी नॉवेल. आता इपिस्टलरी म्हणजे काय. द वर्ड इपिस्टलरी डिराइव्स फ्रॉम द लॅटिन वर्ड इपिस्टोला. लॅटिन शब्द इपिस्टोलावरून इपिस्टलरी हा शब्द घेतलेला आहे. विच मीन्स अ लेटर. आणि इपिस्टोलाचा अर्थ होतो की लेटर, पत्र रूपामध्ये लिहिलेली कादंबरी म्हणजे इपिस्टलरी नॉवेल. द इपिस्टलरी नॉवेल इज दॅट इन विच द रायटर प्रेझेंट्स द नॅरेटिव्ह थ्रू अ सिरीज ऑफ करस्पॉन्डन्स ऑर अदर डॉक्युमेंट्स. अल्दो लेटर्स आर द मोस्ट कॉमन बेसिस फॉर इपिस्टलरी नॉवेल. विशेषतः या कादंबरीमध्ये पत्ररूपानं लिहिलेला संवाद आपल्याला पाहायला मिळतो किंवा डायरी एंट्रीज किंवा डायरी स्वरूपामध्ये सुद्धा लिखाण असतं. डायरी एंट्रीज आर ऑल्सो अ पॉप्युलर फॉर्म ऑफ दिस टाईप. इपिस्टलरी हा शब्द लॅटिन शब्द इपिस्टोला यावरून आला आहे
त्याचा अर्थ पत्र असा होतो. या प्रकारात लेखक पत्रव्यवहार किंवा इतर कागदपत्रांच्या मालिकेद्वारे कथा सादर करतो. पत्राव्यतिरिक्त डायरी किंवा दिनदर्शिकेतील नोंदी हाही प्रकार या ठिकाणी इपिस्टलिक नॉव्हेलमध्ये लोकप्रिय आहे. नंबर 5, गॉथिक नॉव्हेल. गॉथिक नॉव्हेल मीन्स द नॉवेल्स दॅट इन्क्लूड टेरर, मिस्ट्री, हॉरर, थ्रिलर, supernatural doom, death or decay or haunted buildings are called the Gothic novels. आता गॉथिक नॉवेलमध्ये काय असतं तर दहशत असते, रहस्य असतं, भय, रोमांचक किंवा अमानवी शक्ती, विनाश, मृत्यू किंवा भुताटकेनी पछाडलेली घरे अशा विषयावरील कादंबरी ही गॉथिक कादंबरी म्हणून ओळखली जाते. Gothic novel that includes terror, mystery, horror, thriller, supernatural, doom, death or decay or haunted buildings are called the Gothic novels. पुढचा प्रकार आहे ऑटोबायोग्राफिकल नॉवेल. The autobiographical novel is the novel based on the life of the author. तर लेखकाच्या जीवनावरती आधारित असणारी कादंबरी, आत्मचरित्रात्मक कादंबरी. द ऑटोबायोग्राफिकल नॉवेल इज द नॉवेल बेस्ड ऑन द लाईफ ऑफ द ऑथर. हाऊएवर द ऑथर चेंजेस द प्लेसेस अँड नेम्स ऑफ कॅरेक्टर्स और इवन मेनी चेंज और अवॉइड सर्टन डिटेल्स ऑफ हिज लाईफ. इट मे और मे नॉट बी इन द फर्स्ट पर्सन नॅरेशन. कदाचित ते फर्स्ट पर्सन नॅरेशनमध्ये असेल किंवा नसेल. काही वेळेला लेखकानं त्याच्यामध्ये स्थळ, कॅरेक्टर्स, त्यांची नावं याच्यामध्ये आवश्यकतेनुसार बदल केलेला किंवा कदाचित स्वतःची लाईफ डिटेल्ससुद्धा त्या ठिकाणी थोडीसं अवॉइड केलेली या ठिकाणी आपल्याला ऑटोबायोग्राफिकल नॉवेलमध्ये पाहायला मिळते. लेखकाच्या जीवनावर आधारित ही कादंबरी असते. त्याच्यामध्ये पात्रांची ठिकाणे, नावे किंवा आयुष्यातील काही माहिती बदलण्याचं स्वातंत्र्य लेखक स्वतःकडे ठेवतो. ऑटोबायोग्राफिकल नॉवेल. पुढचा प्रकार आहे अलेगोरिकल नॉव्हेल. An allegory is a story that bears more than one level of meaning. ही रूपकात्मक कादंबरी असते. रूपक म्हणजे ज्यात एकापेक्षा अधिक अर्थ दडलेले असतात अशी कथा. An allegory is a story that bears more than one level of meaning. एकापेक्षा जास्त अर्थ दडलेले असतात. The surface meaning of such novel is different from the symbolic meaning of it. म्हणजे वर दिसणारं जे सरफेस मिनिंग आहे त्याच्यापेक्षा त्याचं काहीतरी सिम्बॉलिक मिनिंग आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो. द सिम्बॉलिक मिनिंग ऑफ ॲन अलेगरी मे बी पॉलिटिकल. मग ते सिम्बॉलिक मिनिंग आहे ते कदाचित पॉलिटिकल, रिलिजियस, हिस्टॉरिकल किंवा फिलॉसॉफिकल असू शकतं. तर रूपक म्हणजे ज्यामध्ये एकापेक्षा अधिक अर्थ दडलेले असतात अशी कथा. अशा कादंबरीचा बाह्य अर्थ त्यातील प्रतिकात्मक अर्थापेक्षा वेगळा असतो. आणि मग प्रतिकात्मक अर्थ म्हणजे राजकीय, धार्मिक, ऐतिहासिक किंवा तत्त्वज्ञानाशी संबंधित असू शकतो अलेगोरिकल नॉवेलमध्ये. सेकंड टाईप ऑफ नॉवेल इज युटोपियन किंवा डिस्टोपियन नॉवेल. तर यामध्ये काय आहे, युटोपिया इज अन इमॅजिनरी कम्युनिटी और सोसायटी पोसेसिंग द आयडियल क्वालिटीज. It is a common literary theme, especially in science fiction or speculative fiction. तर युटोपियन किंवा डायस्टोपियन कादंबरी, युटोपिया म्हणजे एक आदर्श गुणधर्म असलेला काल्पनिक समुदाय किंवा समाज, विशेषतः विज्ञान कथा किंवा तार्किक काल्पनिक कथा प्रकारात मोडणारी ही एक प्रचलित साहित्यिक शैली आहे. नेक्स्ट टाईप सायकोलॉजिकल नॉवेल. आता सायकोलॉजिकल नॉवेल या शब्दावरून आपल्याला समजते की मानसशास्त्रीय कादंबरी असते. सायकोलॉजिकल नॉवेल इज द वर्क ऑफ फिक्शन दॅट ट्रीट्स द इंटरनल लाईफ ऑफ द प्रोटॅगनिस्ट और इवन द अदर कॅरेक्टर्स ॲज मच ॲज द एक्सटर्नल फॅक्टर्स. म्हणजे या प्रकारात कथेतील मुख्य पात्र किंवा इतर पात्रांच्या अंतर्गत जीवनाला बाह्य घटकाप्रमाणे महत्त्व दिलेलं असतं. नेक्स्ट टाईप स्ट्रीम ऑफ कॉन्शियसनेस नॉवेल. स्ट्रीम ऑफ कॉन्शियसनेस is a phrase coined by William James in his treatise Principles of
सायकॉलॉजी 1890. 1890मध्ये विल्यम जेम्स यांनी प्रिन्सिपल ऑफ सायकॉलॉजी हा त्यांचा जो सिद्धांत लिहिला, म्हणजे मानसशास्त्राचा सिद्धांत जो आहे तो लिहिला. त्याच्यामध्ये त्यांनी स्ट्रीम ऑफ कॉन्शियसनेस हा फ्रेज वापरलेला आहे. स्ट्रीम ऑफ कॉन्शियसनेस इज अ फ्रेज कॉइन्ड बाय विल्यम जेम्स इन हिज ट्रीटीज प्रिन्सिपल्स ऑफ सायकॉलॉजी इन 1890. त्याचा अर्थ काय आहे तर इट मीन्स द फ्लो ऑफ द थॉट्स. Incidents in the plot are in the sequence of their occurrences. The novelist narrates them as they enter the mind of the character. याचा अर्थ विचारांचा प्रवाह, कथानकातील घटना त्यांच्या घडण्याच्या क्रमानुसार येतात आणि जशा त्या पात्रांच्या मनात येतात तशा लेखक त्यांना सादर करतो. त्याला स्ट्रीम ऑफ कॉन्शियसनेस किंवा कॉन्शियसनेस नॉवेल असंही म्हटलं जातं. अँड लास्ट टाईप बिल्डंगस रोमन नॉव्हेल. आता बिल्डंगस रोमन म्हणजे काय तर हा जर्मन शब्द आहे. द जर्मन वर्ड बिल्डंगस रोमन इट इंडिकेट्स ग्रोथ, आणि तो वाढीला इंडिकेट करतो. वाढ असा त्याचा अर्थ आहे, विकास असा त्याचा अर्थ आहे. द फिक्शनल बायोग्राफी और ऑटोबायोग्राफी इज कन्सर्न विथ द ग्रोथ ऑफ द प्रोटॅगॉनिस्ट माइंड, म्हणजे मुख्य पात्राचं जे माइंड आहे त्याच्याशी संबंधित आहे. त्याचं स्पिरिट, कॅरेक्टर्स फ्रॉम देअर चाइल्डहूड टू ॲडल्टहूड. तर हा बिल्डंगस रोमन हा जर्मन शब्द वाढीला सूचित करतो. मुख्य पात्र जे आहे प्रोटॅगॉनिस्ट त्याच्या बालपणापासून तारुण्यापर्यंतच्या त्याच्या मानसिक, आत्मिक अशा स्वभाव वैशिष्ट्यांच्या प्रगल्भतेवर एक काल्पनिक चरित्र किंवा आत्मचरित्र आधारित असतं, असं लेखकाने त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं. The German word Bildungs Roman indicates growth. The fictional biography or autobiography is concerned with the growth of the protagonist's mind, spirit, and character from their childhood to adulthood. In the first half of the 20th century, a cult of pulp magazines became popular in which fantastic fiction for the general entertainment of the masses was printed on the cheap pulp paper. The pulp fiction era provided a building ground for the detective novels and science fiction. 20व्या शतकाच्या पूर्वार्धात पल्प म्हणजे त्याला आपण लगदा म्हणतो, मासिके, हा प्रकार लोकप्रिय झाला होता, ज्यामध्ये स्वस्त असा पल्प कागदावर सर्वसामान्यांच्या करमणुकीसाठी काल्पनिक कथा छापण्यात येत असत. या पल्पकथांच्या युगाने डिटेक्टिव्ह किंवा रहस्यमय कादंबऱ्या आणि विज्ञान कथांचा पाया रचला असं म्हणता येईल. सायन्स फिक्शन इज अ जीनर ऑफ स्पेक्युलेटिव्ह फिक्शन डीलिंग विथ इमॅजिनेटिव्ह कन्सेप्ट्स सच ॲज फ्युचरिस्टिक सेटिंग, फ्युचरिस्टिक सायन्स अँड टेक्नॉलॉजी, स्पेस ट्रॅव्हल, टाईम ट्रॅव्हल, पॅरलल युनिवर्स and extraterrestrial life. Science fiction often explores the potential consequences of scientific and other innovations. Frankenstein by Mary Shelley in 1823 is concerned the first novel based on science and technology. Extraterrestrial means of or from outside the earth or its atmosphere. परग्रहीय किंवा पृथ्वीच्या बाहेरील, अंतराच्या पलीकडील असा त्याचा अर्थ होतो. तर सायन्स फिक्शन इज अ जीनर ऑफ स्पेक्युलेटिव्ह फिक्शन डीलिंग विथ इमॅजिनेटिव्ह कन्सेप्ट्स सच ॲज फ्युचरिस्टिक सेटिंग, फ्युचरिस्टिक सायन्स अँड टेक्नॉलॉजी, स्पेस ट्रॅव्हल, टाईम ट्रॅव्हल, पॅरलल युनिवर्स अँड एक्स्ट्रा टेरेस्ट्रियल लाईफ, परग्रहीय जीवन. Science fiction often explores the potential consequences of scientific and other innovations. Frankenstein by Mary Shelley 1823 is concerned the first novel based on science and technology. तर विज्ञान कथा हा काल्पनिक तार्किक कथा प्रकार भविष्यकालीन परिस्थिती, भविष्यकालीन विज्ञान व तंत्रज्ञान, अंतराळ भ्रमण, टाईम ट्रॅव्हल, प्रतिसृष्टी आणि परग्रही जीवन यासारख्या कल्पित संकल्पनावर आधारित असतो. विज्ञान कथेत अनेकदा वैज्ञानिक आणि इतर
नवकल्पनांचे संभाव्य परिणाम शोधण्याचा प्रयत्न केलेला असतो. द जीनर फ्लरिश्ड इन द सेकंड हाफ ऑफ द 19th सेंचुरी, आणि 20व्या शतकाच्या सेकंड हाफमध्ये आपल्याला ते पाहायला मिळतं. डिटेक्टिव्ह फिक्शन इज अ सब जीनर ऑफ क्राईम फिक्शन अँड मिस्टरी फिक्शन इन विच an investigator or a detective, either professional or amateur, investigates a crime, often a murder. Amateur बघा, ॲमेच्युअर म्हणजे इनएक्सपिरियन्स्ड किंवा अनप्रोफेशनल, त्याला आपण अननुभवी किंवा अव्यावसायिक असं म्हणू शकतो. ॲमेच्युअर, AMATUR, इनएक्सपिरियन्स्ड ऑर अनप्रोफेशनल. तर या ठिकाणी या व्हिडिओच्या शेवटी आपण असं म्हणू की ह्या डिटेक्टिव्ह किंवा रहस्यकथा ज्या आहेत, हा गुन्हेगारी कथा आणि रहस्यकथेचा उपप्रकार आहे. यामध्ये अननुभवी किंवा व्यावसायिक गुप्तहेर एखाद्या गुन्ह्याचा किंवा खुन्याचा तपास करतो, असं या रहस्यकथेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. सो डिअर स्टुडंट, इन धिस व्हिडिओ टुडे वी हॅव लर्न the types of novel. There are different types of novel like realistic novel, picaresque novel, historical novel, epistolary novel, gothic novel, autobiographical novel, allegorical novel, utopian dystopian novel, psychological novel, stream of consciousness novel किंवा consciousness novel, आणि Bildungsroman novel. So today each types we have discussed here in short. So today we stop here. This lesson 4.1 is getting completed. So today we stop here. The next video we will discuss on the questions of this lesson. So stop here.